नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एमपीसी टाइम्स या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आपण कवर करत आहोत जानेवारी 2023 मधील चालू घडामोडी प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये। याच्यामध्ये एक प्रश्न, त्याचं उत्तर आणि त्याचं विश्लेषण तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून मिळून जाईल। तर वळूयात आता डायरेक्ट प्रश्नाकडे। तर प्रश्न बघा, डिसेंबर 2022 मध्ये युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजे UPI व्यवहारांचे एकूण प्रमाण किती आहे? डिसेंबर 2022 मध्ये युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस व्यवहारांचे एकूण प्रमाण किती आहे? जर तुम्ही भीम ॲपबद्दलचा प्रश्न बघितला नसेल तर पाठीमागच्या तुम्हाला लेक्चर्समध्ये मिळून जाईल। तर ज्यामुळे तो भीम ॲपचा प्रश्न नक्कीच बघून घ्या। तर त्याच्याशी रिलेटेड असा प्रश्न आहे की डिसेंबर 2022 मध्ये युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस व्यवहारांचे एकूण प्रमाण किती आहे? 282 लाख, 282 कोटी, 782 लाख की 782 कोटी? यापैकी डिसेंबर 2022 मध्ये युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस व्यवहारांचं एकूण प्रमाण जे आहे हे किती आहे? 282 लाख, 282 कोटी, 782 लाख की 782 कोटी? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक 4, 782 कोटी। ठीक आहे, सो 782 कोटी जे आहे हे याचं करेक्ट आन्सर आहे, 782 कोटी। तर इतक्या जे आहे ते व्यवहारांचं जे आहे ते युनिफाईड पेमेंट्स इंटरफेसच्या माध्यमातून इतक्या कोटीचे व्यवहार जे आहेत ते झालेले आहेत डिसेंबर 2022 मध्ये, 782 कोटी। ठीक आहे, तर हे लक्षात ठेवून घ्या, कारण हे दोन सेम आकडे आहेत, फक्त इथे लाख आहे तर कोटी आहे, इथे लाख आहे तर कोटी आहे, पण आपल्याला कोटीमध्ये व्यवहार झालेत माहीत असू दे। 782 कोटी इतके हे युनिफाईड पेमेंट इंटरफेस वापरून इतके आर्थिक व्यवहार जे आहेत ते झालेले आहेत डिसेंबर 2022 मध्ये। तर बघा, डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेसनुसार डिसेंबरमध्ये युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस प्लॅटफॉर्मवर व्हॉल्यूम 18 मध्ये 782 कोटी इतके व्यवहार झालेले आहेत, 782 कोटीचे। आणि डिसेंबरमध्ये UPI पेमेंटने 12.82 लाख कोटींचा विक्रमी उच्चांक जो आहे तो गाठलेला आहे। 2016 मध्ये हे युनिफाईड पेमेंट इंटरफेस हा प्लॅटफॉर्म जो आहे हा लॉन्च करण्यात आलेला होता, ही सालसुद्धा लक्षात ठेवा। तर युनिफाईड पेमेंट इंटरफेस हा कधी लॉन्च करण्यात आलेला होता? तर हा 2016 मध्ये लॉन्च करण्यात आलेला होता। नोव्हेंबरमध्ये UPIद्वारे 11.90 लाख कोटी किमतीचे तब्बल 730 कोटी व्यवहार जे होते ते झालेले होते नोव्हेंबरमध्ये, आणि डिसेंबरमध्ये 12.82 लाख कोटींचा विक्रमी उच्चांक जो आहे तो गाठलेला आहे। आणि तेच नोव्हेंबरमध्ये किती होते? 11.90 लाख कोटी किमतीचे तब्बल 730 कोटींचे व्यवहार याच्यामध्ये झालेले होते। तर ह्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये माहीत असणं गरजेचं आहे। तर एकूण किती कोटींचे व्यवहार झालेले आहेत? आता गव्हर्नमेंटनं पेमेंट ॲप तर बनवून ठेवलेलं आहे, पण त्याच्यावरती एक्झॅक्टली व्यवहार किती झालेले आहेत हे सुद्धा थोडंसं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे। ठीक आहे, तर डिसेंबर 2022 मध्ये युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस व्यवहारांचे एकूण प्रमाण किती आहे? तर 782 कोटींचे हे एकूण प्रमाण आहे व्यवहारांचं। तर डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेसनुसार डिसेंबरमध्ये युनिफाईड पेमेंट इंटरफेस प्लॅटफॉर्मवर व्हॉल्यूम 18 मध्ये 782 कोटीचे व्यवहार झाले। डिसेंबरमध्ये UPI पेमेंटने 12.82 लाख कोटींचा विक्रमी उच्चांक गाठलेला आहे। आणि 2016 मध्ये हे प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यात आलेलं होतं, कुठलं? युनिफाईड पेमेंट इंटरफेस नावाचं। आणि नोव्हेंबरमध्ये UPIद्वारे 11.90 लाख कोटी किमतीचे तब्बल 730 कोटी इतके व्यवहार जे आहेत ते झालेले आहेत। तर हा आर्थिक घडामोडीशी रिलेटेड तुम्हाला हा प्रश्न पडून जाईल। तर त्याच्यामुळे हा तुम्ही प्रश्न तुमच्या नोटबुकमध्ये नक्कीच तुम्ही नोट डाऊन करून घ्या। तर डिसेंबर 2022 मध्ये युनिफाईड पेमेंट इंटरफेस व्यवहारांचे एकूण प्रमाण किती आहे? 782 कोटींचं एकूण जे आहे ते व्यवहार झालेले आहेत। ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही हा प्रश्न तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेऊ शकताय। कोटी आणि लाख याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, तर एकूण कोटीमध्येच व्यवहार झालेले आहेत, 782 कोटीचे इतके व्यवहार झालेले आहेत। कधी? डिसेंबर 2022 मध्ये। ओके, तर अशा प्रकारचा प्रश्न आहे, आर्थिक घडामोडीशी रिलेटेड हा प्रश्न आहे। आणि युनिफाईड पेमेंट इंटरफेस कधी लॉन्च झाला प्लॅटफॉर्म? 2016 मध्ये लॉन्च झाला, हे सालसुद्धा तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे। ठीक आहे, तर अशाच प्रकारच्या प्रश्नासाठी तुम्ही आपलं चॅनल जे आहे ते नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका। भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये। थँक्स फॉर वॉचिंग गाईस, अँड ऑल द बेस्ट।